नंदुरबार जिल्ह्यात ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर प्रश्न प्रलंबित असून अद्यापपर्यंत ते सुटलेले नाही. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे हे विविध प्रश्न सोडवण्यासाठी 28 तारखेला राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत ऊस परिषदेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष घनश्याम चौधरी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या ज्या अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे, ते कुठंतरी मार्गी लागावे त्या प्रश्नांना सुद्धा आपण त्या एक व्यासपीठावर शेतकऱ्यांचा जो आक्रोश आहे त्या आक्रोशाला वाचा फोडण्यासाठी आपण माननीय राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये ऊस परिषद घेण्याचं नियोजन संघटनेच्या माध्यमातून केलेलं आहे. या जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे, मग ते ऊस उत्पादक असो, केळी उत्पादक, पपई उत्पादक, MSCBचे मुद्दे, त्याच्यानंतर भुसार पिकं जे आहेत, त्या अशा अनेक प्रश्नांना घेऊन आपण या ऊस परिषदेच्या माध्यमातून सरकार, शासन आणि जी व्यवस्था शेतकऱ्यांसाठी या निर्माण केलेली त्या व्यवस्थेला जागी करण्यासाठी आणि कुठंतरी न्याय हक्क मिळवून घेण्यासाठी आपण या ठिकाणी एक मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित राहून आपण सरकारजवळ आपलं व्यथा मांडण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहोत. या ऊस परिषदेच्या माध्यमातून नुसती ऊस परिषद घेणं हे धोरण संघटनेचं नाही, कारण खरा लढा जो राहील तो आमचा 28 तारखेनंतरचा राहील. म्हणजे 29 तारखेनंतर आम्हाला रस्त्यावर उतरून आम्हाला जे काही न्याय हक्काचं जे मागणी करावं लागणार आहे ती 29 तारखेच्या नंतर आम्हाला मिळून घेण्यासाठी, शेतकऱ्यांचे प्रश्न कुठंतरी मार्गी लावून घेण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागेल. त्यासाठी जिल्ह्याच्या शेतकऱ्यांनी व उत्तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी एक संघ येऊन संघटनेशी साथ आणि संघटनेच्या हाकेला साथ देणं आज काळाची गरज आहे आणि संघटनेच्या धोरणाला एक दिशा देण्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन साथ दिली तर आपल्या या प्रश्नांना कुठंतरी न्याय मिळेल. म्हणून आपण या ऊस परिषदेच्या निमित्ताने एक आव्हान शेतकऱ्यांना करतोय का जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं. अनेक प्रश्नांना ज्या प्रश्न कुठंतरी व्यासपीठ मिळत नाही त्या व्यासपीठाचं काम स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आणि राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वात आपण या जिल्ह्यामध्ये उभं केलेलं आहे आणि आम्ही कुठंतरी न्याय देण्याच्या भूमिकेत आहोत आणि कोणत्याही स्तराला जाऊन न्याय मिळवून घेण्याची आमची भूमिका असते आणि त्यासाठी आपण आपली सुद्धा या ठिकाणी एक प्रखर भूमिका असली पाहिजे आणि साथ असली पाहिजे, एवढीच मी विनंती करतो.